जय हिंद मित्रांनो, ट्रॅव्हल अँड दर्शनमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे। तर आज आपण जाणार आहोत मरीनड्राइव्ह मुंबई येथे एअरशो बघायला। तब्बल 20 वर्षानंतर एअरशो मुंबईमध्ये होत आहे। तर एअरशो म्हणजे काय, तर भारतीय हवाई दलातले जवान पॅराशूट, विमान, हेलिकॉप्टर यांची प्रात्यक्षिके करून दाखवणार आहेत। तर चला जाऊया या अविस्मरणीय सोहळ्याचे साक्षीदार व्हायला। तर आता आम्ही उतरलो आहोत मस्जिद बंदरला आणि इकडनं आम्ही पुढे जाणार आहोत टॅक्सी पकडायला। टॅक्सीने आम्ही गिरगाव चौपाटी किंवा मरीन ड्राईव्ह येथे जाणार आहोत। एअरशो बघूया कुठला स्पॉट आम्हाला चांगला पडेल एअरशोसाठी। तर हा सोहळा पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे आणि आता धूर सोडण्यात आलेला आहे। धूर हा एक प्रकारचा लँडिंग मार्क असतो। पॅराशूट कुठे लँड करायचा हे यामुळे कळते।
मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.